नमस्कार मित्रांनो, मी हर्षद कराडा स्पर्धेत आपल्या सर्वांच्या सोबत आहे आणि आपल्या सर्वांच्या आवडत्या लॉ अँड लाईफ यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, मी एक 2-4 दिवसाखाली तुम्हाला एक मेन्सचा आपण एक नवीन बॅच घेणार आहोत म्हणून ॲडव्हर्टाइजमेंट दिली होती आणि ती बॅच आपण 16 फेब्रुवारीपासून आपण ते सुरू करणार होतो. तर ते थोडंसं माझ्या जॉबमुळे थोडंसं हे पुढे घ्यायला लागलं. म्हणजे औरंगाबादचा जॉब स्किप करून मी आता परत पुण्याला जॉब घेतलेला आहे. तर याच्यामुळे मला ते थोडंसं त्याच्यामध्ये हे बॅच लवकर आपल्याला 16 तारखेपासून आपल्याला सुरू करता आले नाही. आपण ही बॅच आता 22 तारखेपासून सुरू करतो आहे. 22 तारखेपासूनची बॅच आहे. रोज संध्याकाळी 6:30 ते 8 मध्ये असं रोज 1.5 तासाचं तुमचं त्याच्यामध्ये लेक्चर असणार आहे आणि संडेला ह्याच्यामध्ये एक 6 ते 7 तासापर्यंतचं आपलं म्हणजे सेशन 6 ते 7 अवर्सचं 6 ते 7 तासांचं आपलं लेक्चर त्याच्यामध्ये असणार आहे. थोडंसं एक 2-2 तासाच्या गॅपने आपले ते लेक्चर्स असतील संडेला. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण हे मेन्सची बॅच त्याच्यामध्ये कंप्लीट करणार आहेत. जवळपास 4 महिन्याचा हा कोर्स आहे. ठीक आहे. जर ही मेन्सची आपली परीक्षा जर थोडीशी पुढे जात असेल तर हा 5 महिनेसुद्धा त्याच्यामध्ये चालेल. प्रिलिमच्या तर आपल्या सर्व दोन्ही बॅचेस म्हणजे सध्या इव्हिनिंगच्या आणि मॉर्निंगच्या ज्या 2 बॅचेस चालू आहेत, या दोन्ही बॅचेस 6-6 महिन्याच्याच आहेत. ही मेन्सची बॅचसुद्धा 4 महिन्याची किंवा जर आपली मेन्सची परीक्षा जर थोडीशी पुढे गेली तर एक 5 महिन्यापर्यंतची ही बॅच त्याच्यामध्ये होणार आहे. याच्यामध्ये आपण मेन्सचे जे सगळे काही सब्जेक्ट आहेत म्हणजे क्रिमिनल पेपरमध्ये IPC असू द्या, CRPC असू द्या, एव्हिडन्स असू द्या, ॲट्रॉसिटी असू द्या किंवा प्रोटेक्शन ऑफ सिव्हिल राईट ॲक्ट असू द्या. ठीक आहे. हे सर्वच्या सर्व सब्जेक्ट असू द्या किंवा सिव्हिलमध्ये सिव्हिल प्रोसिजर कोड, ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्ट, कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट, सेल ऑफ गुड्स ॲक्ट, पार्टनरशिप ॲक्ट, स्पेसिफिक रिलीफ ॲक्ट, हे सर्वच्या सर्व जे कायदे आहेत हे सर्वच्या सर्व मेन्सचे सगळे कायदे आपण त्याच्यामध्ये पाहणार आहे. आणि या व्यतिरिक्त सुद्धा जजमेंट रायटिंगचा जो भाग आहे, ठीक आहे, तर जजमेंट रायटिंगचे स्किल्स आपण त्याच्यामध्ये समजून घेणार आहे किंवा लिगल एसे कशा पद्धतीने लिहायचा याचे स्किल्ससुद्धा त्याच्यामध्ये समजून घेणार आहे. म्हणजे लिगल एसे आणि जजमेंट रायटिंगसाठी आपण सेपरेट बॅच घेत असतो ज्याची फीस 3,000 रुपये असते आणि ती बॅचसुद्धा या मेन्सच्या कोर्समध्ये त्याच्यामध्ये ॲड ऑन असणार आहे. ठीक आहे. म्हणजे जे काही लिमिटेड स्टुडंट आपण फक्त जजमेंट रायटिंगला याच बॅचमध्ये काही ॲड करत असतो. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे कॉम्प्रिहेन्सिव्ह कोर्स त्याच्यामध्ये असणार आहे. प्रत्येक जे काही प्रश्न विचारले जाऊ शकतात म्हणजे जे काही प्रॉबेबल गोष्टी आहेत आतापर्यंत विचारलेले प्रश्नसुद्धा आपण त्याच्यामध्ये डिस्कस करणार आहेत आणि जे काही प्रॉबेबल प्रश्न विचारले जाऊ शकतात मेन्ससाठी. ठीक आहे. हे सर्वच्या सर्व जे सब्जेक्ट किंवा सर्वच्या सर्व जे प्रश्न आहेत म्हणजे जे काही प्रश्नांचे फॉर्मसुद्धा असतात, डिफरन्सेस विचारले जाऊ शकतात, शॉर्ट मार्कला प्रश्न विचारले जाऊ शकतात किंवा लॉंग क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. तर कोणत्या प्रश्नामध्ये काय लिहायला पाहिजे, किती एखादा कंप्लीट आन्सर म्हणजे काय असतं, ह्या सर्व गोष्टी आपण आपल्या ह्या मेन्सच्या कोर्समध्ये आपण पाहणार आहोत. तर ही बॅच 16 तारखेची जी बॅच आहे ही बॅच आता 22 तारखेपासून सुरू होते. ठीक आहे. म्हणजे आता ही आपली म्हणजे या वर्षीसाठी आता ही 4थी बॅच म्हणजे जवळपास शेवटचीच बॅच आहे. याच्यानंतर या JMFCची मेन्सची बॅच आपण मागच्या परीक्षेसाठी आपण घेणार नाही आणि कदाचित ऑनलाईन मोडमध्ये ही शेवटची बॅचसुद्धा असू शकते. ठीक आहे. त्यामुळे ज्या लोकांना पुण्याला येऊन वगैरे क्लास वगैरे शक्य होणार नाही आहे त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन असणार आहे. ठीक आहे. म्हणजे बेस्ट ऑप्शन मी का म्हणतो आहे, काही लोकांच्या डोक्यात असं असते की ऑनलाईनमध्ये जास्त लक्षात येत नाही किंवा जास्त समजत नाही किंवा असं काहीतरी होतं. असं काही कुठलंही होणार नाही आहे. ठीक आहे. ऑनलाईनमध्ये सुद्धा तुम्ही तेवढ्याच इफेक्टिव्ह पद्धतीने तुमचे लेक्चर्स पाहू शकता. ठीक आहे. इनफॅक्ट तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा पाहू शकता किंवा एखाद्या शहरातून दुसऱ्या शहरात जरी गेलेलं असेल तरी सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये पाहू शकता. ठीक आहे. आणि तुम्हाला म्हणजे विदाऊट खर्च करता वगैरे सुद्धा तुम्हाला ते पाहता येतात. ठीक आहे. आणि अजून याचं बेनिफिट म्हणजे महत्त्वाचं, ज्या काही समजा गृहिणी वगैरे आहेत म्हणजे मुलाबाळांची सुद्धा जिम्मेदारी आहे किंवा अजूनच्या ज्या काही बाकीच्या जिम्मेदारी आहेत किंवा जे काही लोक कोर्टामध्ये जास्त प्रॅक्टिस आहे. ठीक आहे. या सर्वांसाठी सुद्धा ही बॅच काय आहे त्याच्यामध्ये म्हणजे एक योग्य बॅच त्याच्यामध्ये ऑनलाईनची बॅच तुम्हाला त्याच्यामध्ये असणार आहे. त्यामुळे ही मेन्सची कदाचित शेवटची ऑनलाईन बॅच तुम्ही त्याच्यामध्ये म्हणजे जॉईन करण्याचा तुम्ही त्याच्यामध्ये प्रयत्न करू शकता. ठीक आहे. 6:30ला संध्याकाळी 6:30चे लेक्चर असणार आहेत आणि रविवारला तुम्हाला ते दिवसभर त्याच्यामध्ये हे करणार असणार आहे. याच्या व्यतिरिक्त जर समजा तुमचा बॅचविषयी काही नवीन जर प्रश्न असेल, ठीक आहे, म्हणजे तुमचे काही डाऊट्स वगैरे असतील तर स्क्रीनवर माझा खाली इथे नंबर आहे. तुम्ही त्या नंबरवर मला म्हणजे दुपारी 12 नंतर आणि संध्याकाळी 8च्या अगोदर, ठीक आहे, दुपारी 12 नंतर आणि संध्याकाळी 8च्या अगोदर तुम्हाला कधीही फोन करू शकता. म्हणजे जर तुमचे काही डाऊट्स असतील बॅचच्या विषयी, नोट्सविषयी असतील किंवा अजून काही गोष्टींविषयी तुमचे डाऊट्स असतील तर तुम्ही माझ्याकडनं ते कधीही तुम्ही ते मला क्लिअर करून घेऊ शकता. ठीक आहे. याच्यामध्ये या मेन्सच्या बॅचमध्ये आपण टेस्टसुद्धा घेणार आहेत म्हणजे टेस्ट सिरीजसुद्धा ह्याच्यामध्ये इन्क्लुडेड आहे. ठीक आहे. 3 टेस्ट आपण कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट घेणार आहेत आणि रोजच्या रोज सुद्धा ह्याच्यामध्ये आपण प्रश्न देत असतो. तुम्ही ते प्रश्न लिहून मला तुम्ही त्याच्यामध्ये पाठवू शकता. तुमचे लिगल एसे किंवा जजमेंट रायटिंग जे आहे हे सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये चेक करून घेऊ शकता. ठीक आहे. तर ज्यांना कोणाला म्हणजे ह्याच्यामध्ये बॅच जॉईन करून घ्यायची तुम्हाला बॅचची फीस 8,000 रुपये असते. आपल्या कुठल्याही बॅचची फीस 8,000 रुपये असते. त्यामुळे ते सांगायचं राहिलं. त्याच्यातली फीस जी आहे ती तुम्ही 4,000 सुरुवातीला आणि 1 महिन्यानंतर 4,000 अशी सुद्धा तुम्ही ती फीस भरू शकता. ठीक आहे. याच नंबरवर तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे, त्याचं स्क्रीनशॉट माझ्याकडे शेअर करायचं आहे. म्हणजे जी आपली नेहमीची प्रोसिजर आहे सर्व बॅचेसची त्याच पद्धतीने आहे आणि तुम्हाला ते बॅच सुरू झाल्यानंतर तुम्हाला ते आपल्या या बॅचचा जो व्हॉट्सअप ग्रुप असेल त्याच्यामध्ये तुम्हाला तिथे ॲड केलं जाईल. झूम मीटिंगवर आपली ही बॅच असते. म्हणजे झूम मीटिंग ॲप जे आहे आपल्याकडे त्याचं सबस्क्रिप्शन आहे.
म्हणजे आपण चांगल्या इफेक्टिव्ह पद्धतीने म्हणजे जे काही गोष्टी शेअर करणं आहे किंवा तुमचे कमेंट्स वगैरे सुद्धा जे आहेत हे सुद्धा आपण त्याच्यामध्ये इन्स्टंट घेत असतो. म्हणजे इन्स्टंट तुमचे जे काही डाऊट्स आहेत ते तुमचे क्लासमध्ये लाईव्ह लेक्चर्समध्ये क्लिअर केलं जातं. म्हणजे असं काहीतरी रेकॉर्डेड तुम्हाला भेटणार आहे वगैरे असं नाही आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला इन्स्टंट लाईव्ह लेक्चरमध्ये तुमचे सर्वच्या सर्व डाऊट तुम्ही त्याच्यामध्ये क्लिअर करू शकता. आणि या व्यतिरिक्त जरी समजा तुमचा काही डाऊट राहिला असेल तुम्ही मला कधीही फोन, म्हणजे जो वेळ मी तुम्हाला सांगितला 12च्या नंतर आणि संध्याकाळी 8च्या अगोदर, ठीक आहे. आता आपली बॅच 6:30ला असेल तर 6च्या अगोदर एवढ्या वेळामध्ये तुम्ही मला कधीही फोन करून तुमचा डाऊट जे काय आहे ते तुम्ही त्याच्यामध्ये मला विचारू शकता. ठीक आहे, म्हणजे तुमच्या प्रत्येक कन्सेप्ट क्लिअर केला जाईल याची गॅरंटी माझी असणार आहे. ठीक आहे, जो काही सब्जेक्ट मी तुम्हाला सांगितले आपल्याला आपण या मेन्सच्या बॅचमध्ये पाहणार आहेत हे सब्जेक्ट तुम्ही एक वेगळ्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला म्हणजे शिकवत असतो. आणि वेगळ्या तुम्ही कॉलेजमध्ये कुठल्याही कॉलेजमध्ये कशा जरी पद्धतीने शिकलेले असतील तर एक वेगळ्या अँगलने आपण ते त्याच्यामध्ये आपल्या बॅचमध्ये शिकून घेणार आहे. ठीक आहे, म्हणजे ही त्याच्यामध्ये माझी गॅरंटी त्याच्यामध्ये असणार आहे. ठीक आहे, तर ज्यांना कोणाला बॅच जॉईन करायचे त्यांनी माझ्यासोबत या नंबरवर कम्युनिकेट करा. धन्यवाद.